मित्रांनो, आज आपण कंपॅरिझन करणार आहे सॅमसंगच्या गॅलेक्सी M51 आणि OnePlus नॉर्ड, कारण दोन्ही फोन दमदार आहेत. काही लोकांना कन्फ्युजन असते की नक्की कोणता फोन घ्यावा, कारण ह्या दोन्ही फोनचे बेसिक व्हेरियंट आहेत, त्यांची किंमत सारखीच आहे. तर आज आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहे दोन्ही फोनबद्दल आणि बघणार आहे कोणता फोन दमदार ठरतो. OnePlusला बॅक साईडला ग्लास बॉडी दिलेली आहे आणि त्या बॉडीला प्रोटेक्शनसाठी OnePlusकडून आपल्याला गोरिल्ला ग्लास 5चे प्रोटेक्शन भेटते आणि ही ग्लास बॉडी शायनी आहे, खूप लुकिंगसाठी खूप ग्लॉसी लुकही भेटतो आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला साईडला जी फ्रेम आहे ती प्लास्टिकपासून तयार झालेली आहे. सॅमसंगचं बघायला गेलं तर सॅमसंगला बॅक साईडला आपल्याला प्लास्टिक बॅग भेटतो, म्हणजेच हा पॉलिकार्बोनेटपासून तयार झालेला आहे. आणि साईडची जी फ्रेम आहे प्लास्टिक फ्रेम आहे, दोन्ही फोनची प्लास्टिक फ्रेम आहे. जर कोणाला लुकिंगसाठी फोन घ्यायचा असेल तर OnePlus बेटर ठरेल. त्याचबरोबर OnePlusला बॅक साईडला क्वाड कॅमेरा सेटअप बघायला भेटतो. ते कोणते तर पहिला कॅमेरा 48 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा आहे, दुसरा आहे 8 मेगापिक्सलचा वाईड अँगल फोटो काढण्यासाठी, तिसरा आहे 2 मेगापिक्सलचा मायक्रो शॉट्स काढण्यासाठी आणि चौथा आहे 5 मेगापिक्सलचा डेप्थ सेन्सिंग किंवा पोर्ट्रेट शॉट्स काढण्यासाठी. त्याचबरोबर सॅमसंगकडून आपल्याला दमदार कॅमेरा सेटअप बघायला भेटतो. ते म्हणजे पहिला आहे 5 मेगापिक्सलचा डेप्थ सेन्सिंग किंवा पोर्ट्रेट शॉट्स काढण्यासाठी, दुसरा आहे 64 मेगापिक्सल म्हणजे 64 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा आहे, तिसरा आहे 12 मेगापिक्सलचा वाईड अँगलसाठी आणि चौथा आहे 5 मेगापिक्सलचा मायक्रो शॉट्स काढण्यासाठी. दोन्ही फोनचे कॅमेरे दमदार आहेत. दोन्ही फोनच्या कॅमेऱ्यामध्ये 19-20चा फरक आहे, जास्त काही फरक नाही. फक्त इथे आपल्याला 64 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा भेटतो आणि तिथे 48 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा भेटतो. दोन्ही कॅमेऱ्याची क्लॅरिटी चांगलीच असणार आहे, कारण दोन्ही फोन एक ब्रँड आहेत, त्यामुळे कॅमेरामध्ये दोन्ही फोनचा परफॉर्मन्स चांगलाच आहे. त्याचबरोबर डिस्प्ले बघायला गेलं तर OnePlusकडून आपल्याला 6.4 इंचाचा फ्ल्यूड ॲमोलेड डिस्प्ले भेटतो विथ कॉर्निंग गोरिल्ला ग्लास 5च्या प्रोटेक्शनसोबत. त्याचबरोबर ह्या डिस्प्लेमध्ये आपल्याला अंडर डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर बघायला भेटतो आणि 90 हर्ट्जचा डिस्प्लेला रिफ्रेश रेट OnePlusकडून आपल्याला दिलेला आहे. आणि सॅमसंगचा डिस्प्ले बघायला गेलं तर 6.7 इंचाचा सुपर ॲमोलेड डिस्प्ले भेटतो विथ कॉर्निंग गोरिल्ला ग्लास 3च्या प्रोटेक्शनसोबत आणि फिंगरप्रिंट सॅमसंगकडून आपल्याला साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर दिलेला आहे. दोन्ही फोनचे डिस्प्ले दमदार आहेत, पण ह्यामध्ये एक प्लस पॉईंट आहे, तो म्हणजे आपल्याला OnePlusकडून प्रोटेक्शन गोरिल्ला ग्लास 5चे प्रोटेक्शन भेटते आणि सॅमसंगकडून 3चे प्रोटेक्शन भेटते. त्याचबरोबर OnePlusकडून आपल्याला सेल्फी काढण्यासाठी ड्युअल पंच होल कॅमेरा भेटतो. ते म्हणजे पहिला आहे 32 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा आणि दुसरा आहे 8 मेगापिक्सलचा वाईड अँगल फोटो काढण्यासाठी. त्या बाबतीत सॅमसंग पण काय कमी नाही. सॅमसंगकडून आपल्याला 32 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा भेटतो आणि त्या कॅमेरामध्ये आपण वाईड अँगल फोटो काढू शकतो. फक्त OnePlusने 8 मेगापिक्सलचा सेपरेट कॅमेरा दिला आहे वाईड अँगल फोटो काढण्यासाठी. नाहीतर दोन्ही फोनचे कॅमेरे फ्रंटला सेल्फी काढण्यासाठी दमदारच आहेत, क्लॅरिटी आपल्याला सारखीच भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याला OnePlusमध्ये स्नॅपड्रॅगनचा 765 ऑक्टा-कोर 2.4 GHz 7 नॅनोमीटरच्या चिपसेटसोबत हा प्रोसेसर भेटतो. हा प्रोसेसर एक दमदार प्रोसेसर आहे आणि हा 5G प्रोसेसर आहे. त्या बाबतीत सॅमसंग पण काय कमी नाही. सॅमसंगकडून आपल्याला भेटतो स्नॅपड्रॅगन 730G ऑक्टा-कोर 2.2 GHz 8 नॅनोमीटरच्या चिपसेटसोबत हा प्रोसेसर आपल्याला सॅमसंगमध्ये भेटतो. दोन्ही प्रोसेसरमध्ये काही जास्त फरक नाही आहे. दोन्ही प्रोसेसर गेमिंगसाठी एकदम उत्तम प्रोसेसर ठरणार आहेत. दोन्ही फोनमध्ये तुम्ही गेमिंग करू शकता एकदम दमदार पद्धतीने. पण एक प्लस पॉईंट आहे इथे, OnePlusकडून आपल्याला 90 हर्ट्जचा डिस्प्ले भेटतो, जे स्मूथनेसमध्ये थोडासा फरक पडणार आहे. बाकी दोन्ही प्रोसेसर दमदार आहेत. बॅटरी बघायला गेले तर OnePlusकडून आपल्याला 4115 mAhची मॉन्स्टर बॅटरी भेटते. त्याचबरोबर ती चार्ज करण्यासाठी OnePlusने आपल्याला 30 वॉटचा फास्ट चार्जर दिलेला आहे आणि सॅमसंगकडनं आपल्याला 7000 mAhची मॉन्स्टर बॅटरी बघायला भेटते आणि ती चार्ज करण्यासाठी सॅमसंगकडनं आपल्याला 25 वॉटचा फास्ट. ज्या लोकांना बॅटरी बॅकअप जास्तीत जास्त पाहिजे त्यांच्यासाठी सॅमसंग हा परफेक्ट फोन राहणार आहे, कारण ह्या फोनमध्ये 7000 mAhची मॉन्स्टर बॅटरी लावण्यात आली आहे आणि ती चार्ज करण्यासाठी 25 वॉटचा चार्जरही दिलेला आहे. हा चार्जर कमीत कमी 1.5 ते पाऊण तासामध्ये तुमचा फोन फुल चार्ज करणार आहे. पण नेटवर्क कनेक्टिव्हिटी बघायला गेले तर OnePlusमध्ये आपल्याला 5G नेटवर्क कनेक्टिव्हिटी बघायला भेटते आणि सॅमसंगमध्ये 4G कनेक्टिव्हिटी बघायला भेटते. OnePlusमध्ये आपल्याला 2 कलर ऑप्शन बघायला भेटतात, ते म्हणजे ब्लू मार्बल आणि ऑनेक्स.
ऑनिक्स ग्रे अशा 2 कलर ऑप्शनमध्ये हा फोन अवेलेबल आहे. आणि सॅमसंगमध्ये 2 कलर ऑप्शन बघायला भेटतात, ते म्हणजे इलेक्ट्रिक ब्लू आणि सेलेस्टियल ब्लॅक अशा 2 कलर ऑप्शनमध्ये सॅमसंग ही M51 अवेलेबल आहे. OnePlusमध्ये आपल्याला 3 व्हेरियंट बघायला भेटतात. त्यातला पहिला व्हेरियंट आहे 6GB रॅम आणि 64GB इंटरनल स्टोरेज. त्या व्हेरियंटची किंमत आहे 23,999. दुसरा व्हेरियंट आहे 8GB रॅम 128 इंटरनल स्टोरेज. त्या व्हेरियंटची किंमत आहे 25,999. आणि तिसरा व्हेरियंट आहे 12GB रॅम आणि 256 इंटरनल स्टोरेज. त्या व्हेरियंटची किंमत आहे 29,999. त्याचबरोबर सॅमसंगमध्ये आपल्याला 2 व्हेरियंट बघायला भेटतात. 6GB रॅम 128 इंटरनल स्टोरेज. त्या व्हेरियंटची किंमत आहे 23,999. आणि दुसरा व्हेरियंट आहे 8GB रॅम 128 इंटरनल स्टोरेज. या व्हेरियंटची किंमत आहे 25,999. आत्ता आपण व्हिडिओमध्ये बघितले दोन्ही फोन दमदार आहेत, पण ज्या लोकांना बॅटरी बॅकअप जास्त पाहिजे त्यांच्यासाठी सॅमसंग हा बेटर फोन ठरेल. पण प्रोसेसरबद्दल बघायला गेले तर दोन्ही फोनचे प्रोसेसर म्हणजे 19-20चा फरक आहे. दोन्ही फोनचे प्रोसेसर दमदार आहेत, पण स्मूथनेसमध्ये बघायला गेलं तर थोडासा OnePlus हा बेटर ठरेल. त्याचबरोबर OnePlusमध्ये आपल्याला 5G नेटवर्क कनेक्टिव्हिटी भेटते आणि सॅमसंगमध्ये 4G नेटवर्क कनेक्टिव्हिटी भेटते. माझ्या अंदाजाने OnePlus हा एक बेटर फोन सगळ्यांसाठी ठरेल, कारण OnePlusमध्ये आपल्याला कमी किमतीमध्ये 5G नेटवर्क कनेक्टिव्हिटी भेटते आत्ताची लेटेस्ट. आणि सॅमसंगमध्ये आपल्याला 4G नेटवर्क कनेक्टिव्हिटी भेटते. पण ज्या लोकांना बॅटरी परफॉर्मन्स जास्तीत जास्त पाहिजे किंवा बॅकअप जास्त पाहिजे त्या लोकांनी सॅमसंग हा बाय करावा. दोन्ही फोनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.